Audio Jungle. नमस्कार, मी ऋतिक दिपाले गावकरी मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो। आज खास करून औरंगाबाद जिल्ह्यातील जनतेला आव्हान करण्यासाठी हास्य कलावंत ईश्वर मोरे हे आज आपल्या समोर येत आहेत। नमस्कार, मी सिने कलावंत ईश्वर कृष्णा मोरे आज गावकरी न्यूजच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना एकच आव्हान करू इच्छितो की आज आपल्या जो औरंगाबाद शहर आहे या औरंगाबाद शहराला कोरोना विषाणूने असा घट्ट प्रकारे आळा घातलेला आहे। हा आळा मोकळा करण्यासाठी आपण कृपया महाराष्ट्र शासनालाच नव्हे तर आपल्या संपूर्ण देशाला मदत करावी ही माझी तुम्हा सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे। कारण आज औरंगाबाद शहर जे की झपाट्याने तिथे कोरोना विषाणूचे पेशंट वाढत आहे। कारण आपण सर्वजण बेफिक्रीने गावाबाहेर पडत आहोत, बेफिक्रीने शहरामध्ये फिरत आहोत। माझी शहरामध्ये असलेल्या सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की कृपया करून काही काम नसताना विनाकारण तुम्ही शहराबाहेर पडू नका। आणि ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही सर्वांनीही आपलं गाव कशा प्रकारे सुरक्षित राहू शकतं आणि कशा प्रकारे आपल्या गावालाही तुम्ही कोरोना विषाणूपासून दूर ठेवू शकतात। म्हणून मी तुम्हा सर्वांना एक विनंती करतो की ग्रामीण भागातील लोकांनी कृपया आपल्या पाहुण्यांकडे नातेवाईकांकडे जाणे टाळा किंवा त्यांना आपल्या घरी येणे टाळा। कृपया शहरात जाणे तुम्ही सर्वांनी एकदम असं टाळूनच द्या। म्हणून आज जे आपल्या जिल्हा जो की पूर्णपणे घायाळ झालेला आहे कोरोना विषाणूने, माझी तुम्हा सर्वांना परत विनंती आहे की कृपया करून पोलीस बांधवांना सहकार्य करा आणि आपल्या महाराष्ट्र शासनाने जे की नियम काढले आहे त्या नियमाचं तुम्ही 100% पालन करा। हीच तुमची सर्वात मोठी देशभक्ती असेल। कारण आज आपण आपल्या गावाला, आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला कशा प्रकारे वाचवू शकतो हीच आज तुमच्या सर्वांसाठी सर्वात मोठी देशभक्ती आहे। आणि मी तुमच्या सर्वांचे खरंच एक मनापासून तुम्हा सर्वांना एक धन्यवाद मानू इच्छितो की तुम्ही सर्वजण या सूचनाचे पालन करसाल आणि आपल्या या सगळ्यात मोठा जो महाभयंकर जो कोरोना व्हायरस आहे याच्यापासून तुम्ही आपल्या देशाला वाचवसाल। धन्यवाद।